मामाच्या गावाला जाऊया आहे. तर ह्या एक्सपिरियन्स नंतर आम्ही असं बोला की चला पप्पूच्या गावाला जाऊया. अरे वा, असं आम्ही नक्कीच बोलू. नमस्ते. संध्याकाळचे 5 वाजले बघा. मी लसूण सोलते. मी बसल्या बसल्या कसं माहिती आहे का, लसूण सोलून ठेवते. मग परत घाई गडबडीमध्ये लसूण सोलायला नको ना, कारण आपले हेल्पर येतात ते कसे पटापट जेवण बनवतात. लसूण सोललेली असली की पटापट करायला पण चांगलं, म्हणून आपलं रिकाम्या वेळेत मी लसूण सोलते. आता पप्पू जातोय बाजारात मच्छी आणायला. आता बघूया पप्पू मच्छी काय काय आणतोय ते दाखवेल तुम्हाला. आणि आज पहिल्यांदा संध्याकाळची वेळ आहे आणि आज मी पहिल्यांदा संध्याकाळी जातोय की बघूया आज मच्छी काय, कारण आज रात्रीची ऑर्डर आहे. तर आज ऑर्डर काय, सुरमई आणि कोलंबी. ते म्हणले की आम्हाला बांगडे बिंगडे नको, तर आम्ही सुरमई आणि कोलंबी आपल्या थालीमध्ये देणार आहे. तर आज रात्रीचा मार्केट बघूया की कोणता मार्केट ओपन आहे आणि कोणता मार्केट क्लोज आहे. आणि आज वेनसडे आहे, बुधवार आहे. बघूया, म्हणजे एक आयडिया पण येईल की संध्याकाळचं पण कधी कधी आपले आजूबाजूवाले पण आपल्याला म्हणतात बाहेरचं. कोकिलाचा पण तुम्हाला आवाज येईल बघा माझ्या बोलता बोलता की अरे बघ, हे बघ गेटवर, बघ गेटवर. हां हां. आणि इकडे ते 2 लावलेत ना मम्मी, ते 2 इकडे लावायचे राहिले ते बघ. 2 लावायचे राहिलेच आहेत. चला आता जास्त बडबड नाही करत आपण, डायरेक्ट आता मार्केट बघूया. मच्छी मार्केट ओपन आहे आणि कोणकोणती मच्छी आहे आणि आज आपण रेट पण तुम्हाला सांगूया की त्याला कोणती मच्छी कितीला पडते. काव्याची आमची नवीन सायकल बघा आहे. आणि बघा आता किती वाजले, संध्याकाळचे 5:20 झाले आणि बघू शकते किती मस्त वाटतं इकडे. कोकिलेचा आवाज येतोय. आणि तुम्हाला इकडे पाठी दिसतात ही लाकडं आपली जी जमीन होती ना, मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, त्याच्या किसवणी केल्यावरती एवढी सर्व लाकडं आली आहेत बघा. आहेत ना, भरपूर आहेत ना काव्या. हां, म्हणजे आता आपण चुलीवरचं जेवण बनवण्यासाठी आपल्याकडे लाकडं आहेत. आणि त्यासोबतच तुम्ही विचाराल ना की आजकाल लेट व्हिडिओ काय होतं, आणि आजचा व्हिडिओ पण आता मी रात्री टाकणार. त्याचा रिझन तुम्हाला मम्मी सांगेल, नाही तर बुबू सांगेल. बुबू सांग, काय तो लेट लगेच आटायला आली. काय तो लेट मम्मी, आजचा व्हिडिओ का लेट आला? आपण जरा कामासाठी गेलो होतो ना, आपल्या जमीन त्या मापणी होती ना. हां, तर आम्ही गव्हर्नमेंटला जे पैसे भरले होते मोजणीसाठी, तर मोजणी आज होती. ते काय गव्हर्नमेंटचं काम होतं म्हणून मी काय ते रेकॉर्ड केलं नाही, पण मोजणी झालेली आहे, मार्किंग केलेली आहे. त्या कामासाठी आज आम्ही दिवसभर तिकडे होतो. गेस्टसुद्धा आहेत आणि गेस्ट फिरायला गेलेत, ते संध्याकाळी येतील. आणि आज जी मच्छी आणायला जातो ते गेस्टसाठी आणायला जातो आहे मी. बुबू येते, तू येते. बाय बाय. काव्या पण ड्रेसिंगला दादासोबत. बघा संध्याकाळचे पण केवढे मासे आहेत बघा. 1, 2, 3 प्रकारचे कोलंबी. इकडे माकुल, सुरमई, काय माहिती, हलवा, बांगडे, पापलेट. आज पापलेटचा रेट काय हो? 1000 पाहिजे ना. अर्धा किलो किती बसतील ते दाखवते तू. वाटा आणि सुरमई कशी आहे? 600 रुपये किलो ना. बघा इकडे आमची सुरमई कटली होती. अजून फिश बघा धार किती आहे कोयतीला. धार किती आहे कोयतीला, लगेच मासे कापतोय. बापरे, मस्त पीस निघाला त्याचे. शांताला कव्वा पण साडीच नाही. अरे ही कशी किलो आहे? हो का, ही कशी किलो? 150, 250. आणि ही वाली सेम आहेत ना या?
गर्दी बघ किती काजल, किती वाजले बघ 6:25. किती किलो आहे ती? 7. उसका नाम क्या बोलते हैं आप लोग? मातारी. पांढरी झाली ना कधी म्हणून मच्छीचा म्हातारी. कधी मच्छीचा ना म्हातारी ऐकलेलं काय? आजोबा पण असेल कुठेतरी. काहीतरी वेगळाच मासा आहे. 7 किलो. आता वेगळाच आपण ना? फिश कटिंग बघूया आता. फिश कटिंग कापायचे किती पैसे होय एवढा मोठा? म्हणजे किलोला 20 रुपये पकडले. हे बघा, हे सर्व डेकोरेशनचे सामान, 1 2 रिंग्स, हे सर्व केक मध्ये लावायचं. ॲनिव्हर्सरीला पण लावू शकतो, बड्डेला पण. हां. हे काय बड्डेचं हॅपी बड्डे 1, हॅपी बर्थडे 2. आणि हे बघा ॲनिव्हर्सरी आहे ना ते. नाही हॅपी बर्थडेच होतं. आणि हे सर्व फ्लावर. हे अॅनिव्हर्सरी ही रशी काय ॲनिव्हर्सरीला लावायला त्यांना. कपड्यांसाठी घेतली. हे पॉपर्स आम्ही फ्रायला 2 घेतले. हां. आज आपण इव्हनिंगची शॉपिंग केली. मच्छी मार्केटमध्ये एकदम मच्छी चांगली होती आणि फ्रेश. असं नाही की मम्मी ती कालची मच्छी, उलट संध्याकाळचे पण वेगळे बोटे येतात. होय ना. हां. आणि रेट पण मी सर्व दाखवला व्हिडिओमध्ये की किती काय रेट आहे ते. तशी इकडे आता सुरमई आणली आहेत ना. हो हे फ्रेश सुरमई आणली आहे आणि कोलंबी फ्रेश आणली आहे. आणि ते आपलं जेवण चालूच आहे ना. चालूच आहे. हां, त्यासोबत त्या ह्याच्यामध्ये तू बघ, इकडे जेवण चालू राहते. ह्याच्यामध्ये काय सर्व आणलं माहिती आहे काय? ते आता सर्व तिकडे दाखवलं. तिकडे 1 डझन अंडी पण आणली आहेत. तशी अंडी पण लागतात ना. आणि बाकी काय आहे त्यात बघ, काय आहे तसंच असंच काहीतरी थोडं सामान आणलं. हां, दूध आणलं. आणि आज फिश थाली ऑर्डर आहे आणि अंडा थाली, बरोबर. तिकडे बघा आपल्याला सुरमई फ्राय होते. आणि एक सांगायचं झालं, इकडे जराशी आज साईज छोटी आहे, पण ही पण खायला मजा येणार. पण साईज छोटी असेल तर आपण पीस वाढवून द्यायचे त्यांना, बरोबर का? 3 पीस दिले तरी सफिशियंट आहे ना. हे 3 पीस एका थालीमध्ये असेल तरी थाली आपली भरलेली वाटेल. त्यासोबतच पण एक गोष्ट आहे की ही फ्रेश आहे. आत्ताच आपण मासा आणलेला नाही कापलेला ना, तो काय आपण फ्रीजमध्ये ठेवून नाही केलेला आहे. त्यासोबतच इकडे आपली सॅलड आणि कोलंबी बनणार आहे ना. इकडे बघा कोलंबी. तर इथे बघा आपली आज अंडा थाली आपण दिलेली आहे. त्याच्यामध्ये बघा बुर्जी दिलेली आहे, अंड्याचं जरा सुक्कं, थपथपीत, चपाती, भात, सोलकढी, जरा अंड्याचं कालवण पण दिलेलं आहे आणि आपलं सॅलड दिलेलं आहे. तसं अंड्याची प्लेट रेडी झालेली आहे. आणि सोलकढी. सोलकढी म्हणजे ही अंड्याची थाली झालेली आहे. त्यासोबत तिकडे बघा आपली मच्छी पण बनते ना, गरम गरम सुरमई. तर आम्ही घेऊन चाललो. इथे सर्वात आधी बघा सोलकढी वाढायला घेतली आहे. इथे बघा सर्व रेडी घेऊन बसलेलो आहे. पण ताटामध्ये काय आपण वाढलं, सोलकढी आणि सॅलेड. बाकी प्लेट आणि 2 वाट्या घेऊन बसलोय. एका वाटीमध्ये कोलंबी येणार, तर एका वाटीमध्ये आपलं मच्छीचं जे सुरमईचं सारण आहे ना ते येणार. चपाती पण इकडे ठेवली आहे, भात पण इकडे ठेवला आहे. जोपर्यंत कोलंबी तिकडे बनत नाही आहे तोपर्यंत आपण इकडे काहीच वाढणार नाही, कारण वाढून सर्व थंड होणार. आणि त्यात फ्राय आयटम्स पण आपले येणार आहेत. काय कोलंबी ना. नाही त्यांच्या पाहुण्यांचं होती आधी. हे बघ भरलेला ताट गेला आणि कसा आला बघ. मस्त असा आला पाहिजे. हे बघ असा फल्ला पाहिजे. है ना गाजर. हे बघ तिथे बघा आपलं कोलंबीचं थपथपीत बघा कसं मस्त झालंय बघा, है ना. आणि कोलंबीच कोलंबी आहे बघा. असं नाही की कोलंबीच्या रस्त्यामध्ये कोलंबी मिळणार नाही तुम्हाला. एकदम व्यवस्थित प्रकारे कोलंबी तुम्हाला देतो बघा. आता मी भरूनच, म्हणजे कोलंबी खायला आलं तर कोलंबीच खाल्ली पाहिजे, बरोबर ना. बरोबर. फिश थाली वाटली पाहिजे ना ही. तर फक्त आता ह्याच्यात कोलंबी मागितली, त्यांनी बोलले की सायडरमध्ये आम्हाला काहीच नको. म्हणजे सुरमई आहे तशी तिकडे, बाकी आता आपण कसं फ्रीमध्ये बांगडा बिंगडा देतो ना, तर तसं त्यांना काहीच नको. आता कोलंबी वाढली मी, आता एक एक करून बाकी सर्व वाढतो बघ. पहिलं वाढला नव्हतं काहीच. आता वाढ. ओके. ते मच्छीचं कालवण. मच्छीचं कालवण पण बघा कसं एकदम थिक आहे, लांबून दिसतोय का माहित नाही. दाखवतो बघा तुम्हाला मी.
मच्छीचा कालवण पण असं नाही की एकदमच पातळ देतो. हे बघा खोबऱ्याचा एकदम चांगल्या प्रकारे वापर केलेला आहे ना. वाटण एकदम चांगलं आपण वापरतो. तर आता हे सर्व रेडी झाल्यावरती तुम्हाला दाखवतो बघा. तर इथे बघा आपली ताट वाढून एकदम मस्त रेडी झालेली आहे. सुरमईमध्ये सुरमईचे 3 पीस दिले आणि कोलंबी पण एकदम व्यवस्थित दिली आहे. कालवण पण आपलं घट्ट आहे. भात, सोलकढी, सॅलड आणि आपली 2 चपात्या. जेव्हा ताट वाढायच्या अगोदर सांगितलं की आम्हाला 6 चपात्या एक्स्ट्रा लागणार आहेत. म्हणजे प्रत्येकाला अजून 2 चपात्या. तर हे एक आता आम्ही वरती घेऊन जातो. चालेल चला. इकडे बघा पाण्याचे ग्लास पाहिजे, पाणी पाहिजे आणि 6 चपात्या मागितली होती तशी. त्याच्या 6 चपात्या घेऊन चालू वरती. ठीक आहे. आणि चपात्या एक्स्ट्रा बघा जर असेल आपल्याला माहिती तर बघा आपण असं बनवून ठेवतो. हे बघा किती आहेत आताच भाजलेले आहेत. फ्रेश एकदम. 4 चपात्या ना. किती हव्या चपात्या? 6 बोलले ना. गुड मॉर्निंग सर्वांना. आता मॉर्निंगचा ब्रेकफास्ट काय तुम्हाला दाखवतो. आणि इकडे आपली गॅसची कारसुद्धा आहे आणि डबे बघा किती सुंदर दिसत आहेत. आणि पाटीजांची कार आहे, त्यांनी गोल्डन रूम बुक केलेला 2 दिवसासाठी. त्यांना आज आपण आता त्यांचा चेकआउट आहे, त्यांना रिव्ह्यूसुद्धा विचारूया. आणि आता ब्रेकफास्टमध्ये त्यांनी खूप रिक्वेस्ट केली की आम्हाला साबुदाणे वडे प्लीज द्या. आम्ही मॉर्निंगला तसं सहसा देत नाही, पण आता रेडी करायला लागलं सकाळपासून. साबुदाणे खिचडी, त्यासोबत खिचडी पण. ओके. गरम गरम दही बनतं इकडे. चहा बघा म्हणजे पूर्ण प्लेट. वडेसुद्धा तळले जातात आहे. आणि त्यासोबत कॉम्प्लिमेंटरी इकडे बघा काय आहेत. अंडी. कॉम्प्लिमेंटरी नाही आहे, कॉम्प्लिमेंटरी नाही आहे. कॉम्प्लिमेंटरी नाही आहे. तर त्यांनी सांगितलं की आम्हाला अंडी खायची सवय आहे, तर तुम्ही 5 अंडी मला बॉईल करून द्याल का. आम्ही बोलू ठीक आहे. तर हे सर्व ब्रेकफास्ट आहे आणि आता रेडी झाल्यावर दाखवूया तुम्हाला. आणि सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम. काजल बोल जय श्रीराम. जय श्रीराम. इकडे बघून बोल जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम असं करायचं. हां. जय हनुमान. जय हनुमान. आता बघा कसं चव येईल बघा नाश्त्याला. एकदम मस्त. आणि तुम्हाला अजून एक फनी गोष्ट सांगायची की हे साबुदाणा, हो हे बघा हे कधी कधी ना फुटतात. असे बनल्यानंतर पण टॉप करणं एकदम फुटतात ते. तर ते थोडंसं हां बनवता पण एकदा बनवता कधी कधी बाहेर काढून पण आणि कधी कधी सर्व केल्यावर पण फुटतात. हां असं विचार का करू की आम्ही अर्धे खाल्ले की काय फुटतात. तिकडे बघा आपला मॉर्निंग ब्रेकफास्ट एकदम वरती चाललाय पटापट. तुम्हाला तर दाखवली ना प्लेट, परत दाखवू का तुम्हाला प्लेट म्हणजे तुमच्या तोंडाला पण पाणी सुटेल. बघा मस्त वाटतंय ना. साबुदाणे वडे पण, खिचडी पण, दही पण आणि त्यासोबतच पाटी काकी चाय आणि अंडी. अंडी नाही दाखवणार, मग दाखवलेली आहेत नाही. चला वरती आपण सर्व करून आलो आणि त्यांना 2 प्लेट अजून साबुदाणे वडे पाहिजे आणि 1 प्लेट खिचडी पाहिजे. ठीक आहे, ही झाली 1 प्लेट खिचडी. म्हणजे एक अंदाज आपला बरोबर होता. आता काय जास्त बटाटे नका देऊ. नाही ते काढले. ओके. तर अशी आपण खिचडी दिली आहे आणि बरोबर 2 प्लेट आपल्याकडे फ्राय केलेले आहेत. आता हे बघा हे आम्ही स्टॉप केले, जेव्हा लागतील तेव्हा आम्ही फ्राय करून देऊ. 3 वाट्या मागितल्या दही, ते आम्ही आता सर्व करतो वरती नेऊन. 3 वाटी दही अजून पाहिजे आणि 2 प्लेट अजून वडे पाहिजे. तर इकडे हां पहिले दही चाललंय आणि वडे कुठे आहेत म्हणून आता बघा हे गरम गरम देणार. 2 प्लेट पाहिजे अजून आहे ना. तर टोटल आता किती झाले आता बघ, व्हिडिओ बघायला लागेल आणि लिहून ठेवायला लागेल आता किती झाले ते है ना. नमस्ते सर्वांना. तर इकडे आपले गेस्ट आहे, त्यांनी 2 दिवस गोल्डन रूम घेतला होता आणि त्यांचा आज चेकआउटसुद्धा आहे. तर आपण त्यांनाच विचारूया की त्यांचा रिव्ह्यू काय आणि त्यांना इकडे कसं वाटलं. तुम्हाला कसं वाटलं इकडे? खूप छान वाटलं. जेवण वगैरे खूप छान होतं, जसं आम्हाला यूट्यूबवरती दिसतं त्याच पद्धतीने. हॉस्पिटॅलिटीसुद्धा खूप छान होती. जेवणसुद्धा खूप उत्तम प्रकारचं मिळालं. सर्व्हिस तर खूप छान, आपल्या घरात आल्यासारखंच वाटलं आम्हाला. खूप छान वाटलं. आणि तुम्हाला कसं वाटलं? खूप छान. तुम्ही असं मला एक विचारायचं, तुम्ही आता सर्वीकडे फिरत तर असाल ना, असं सर्वीकडे एक्सप्लोर करत, कम्पेअर केलं तर कसं इकडे? कम्पेअर केलं तर म्हणजे आम्हाला असं हॉटेलमध्ये येऊन पण असं वाटलं की आपल्याच घरात आलेलो. म्हणजे जसं आता ज्यांना घर नाही आहे मुंबईवरून जे येतात, ज्यांना घर नाही आहे कोकणामध्ये, तर जसं ते लोक बोलतात ना की मामाच्या गावाला जाऊया आहे. तर ह्या एक्सपिरियन्स नंतर आम्ही असं बोलणार की चला पप्पूच्या गावाला जाऊया. अरे वा. असं आम्ही नक्कीच बोलू. म्हणजे छान एका लाईनमध्ये तुम्ही पूर्ण रिव्ह्यू. आपला आपलेपणा खूप मिळाला आम्हाला इथे.
आणि खूपच सुंदर वाटलं इकडे येऊन. आम्ही आता वारंवार येत जाऊ इथं. ओके का. आणि हे 4 मेंबर टीम आहेत, म्हणजे 4 मेंबर आहेत आणि 1 मेंबर त्यांच्या गाडीत बसलाय बघा. हां, तुम्ही कुठून आलात आणि किती वेळ लागला मुंबईवरून? मी मुंबई रसायनी पनवेलवरून आलेलो. हां, आणि वेळ किती लागला? आणि आम्हाला 7 तास लागले, 6 ते 7 तास लागले. 6 ते 7 तास लागले. ओके. प्रवास सुद्धा खूप छान झाला, कारण रस्त्यांचं बांधकाम एवढं सुंदर झालेलं आहे, तर त्या आधीच्या कंपॅरिझन मध्ये आता खूप सुंदर प्रवास. गोवा रोड, गोवा हायवे जो आहे हा एकदम उत्तम प्रकारे मेंटेन केलेला आहे. हां, पूर्वी कसं घाट रोड होता, आता घाट रोड असल्यामुळे कसं की भीती निर्माण होते. पण आता या वेळेला एक्सप्रेस हायवेमुळं ती रस्त्याची भीती निघून गेली. ओके. आणि हां बोला. आणि मागच्या वेळेला आम्ही आलो होतो त्यावेळेला रत्नागिरी म्हणजे पेन रत्नागिरी मार्गे जाऊ नये असं वाटत होतं, कोल्हापूर मार्गे जावं, कारण का बरोबर होता. बरोबर. आणि इथं या रोडला तेवढी भीती होती सिंगल रोड असल्यामुळं. आता उत्तम प्रकारे गोवा रोड डबल झालेलं आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. ओके. आणि मला इकडे विचारायचं की तुम्हाला इकडे आणलं कोण सबस्क्रायबर इकडे कोण घेऊन आलं इकडे? आमच्या काकी या तुमच्या खूप मोठ्या डायहार्ट फॅन आहेत, सबस्क्रायबर आहेत. त्यांनी आम्हाला सजेशन दिलं होतं. त्यांचं कधीपासून चाललं होतं असं की आपण इकडे जाऊया आणि हा योग जुळून आला. आणि आम्हाला तर असं वाटतं की हे खूप बेस्ट होतं. सगळ्यात जास्त स्वभाव म्हणजे आम्हाला काजलचा सुला वाटला की एक सून म्हणून हां सर्व काय मेंटेन करते. हां हो. तर ते जरा आत्ताच्या ह्याच्यामध्ये सुनेनी आपलं घर, सासरचं घर किती चांगल्या पद्धतीने मेंटेन केलेलं आहे तिने. हां, आता मॉर्निंग पासून सर्व तीच हँडल करते, नंतर मग आम्ही शिफ्ट चेंज करतो. पण न काय बोलता ह्यांच्याशी पण व्यवहार चांगला ठेवून, सर्वांची व्यवहार चांगला ठेवून एक फॅमिलीसारखं बॉन्डिंग ठेवलेली आहे सर. उलट हे जे तुमच्याकडे काम करतात ना, हां, त्यांचा सुद्धा स्वभाव एवढा जॉली आहे ना की ते एवढं हसत येऊन वाढतात ना इकडे, की असं वाटतं आपलीच माणसं, आपल्याच घरातली माणसं येऊन आपल्या जसे आई वाढते नाही का घरामध्ये, तसे ती लोक येऊन वाढतात, विचारपूस करतात. आणि म्हणजे असं अजिबात तक्रार नाही की 10 वेळा आपण त्यांना सांगितलं की आमचं पाणी राहिलंय, आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते हसतच आणून देणार. हो बरोबर. एवढं छान, खूप छान. तुमचा मुलगा बोलला ते बरोबर आहे. मामाच्या गावाला जाऊया तर मनामध्ये हीच इच्छा राहणार आहे की पप्पूच्या गावाला जायला पाहिजे. अरे वा, छान बोललात. आता नंतर सर्व कमेंटमध्ये हेच सांगतील. चला पप्पूच्या गावा, #पप्पूच्या गावाला जाऊया. आता ते डावात लिहून ठेवतात, बोर्ड लावतात इकडे. आणि कसं रत्नागिरी स्टेशन पासून जवळ असल्यामुळं 15 ते 20 किलोमीटरवर पूर्ण रत्नागिरी आपल्याला फिरता येते. देवस्थान, बीच या सगळ्यांचा आनंद लुटता येतो. हा बरोबर, तो एक पॉईंट. हा बरोबर. अजून एक मला मेन्शन करायचं की ज्या पद्धतीने इकडे येऊन तू जे गायडन्स दिलं, पॉइंट करून दिलेस एका दिवसामध्ये, आणि ते खूप कसा प्रवास करायचा, काय बघायचं लाईनीतून एकदम खूप छान. गणपतीपुळे म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही सर्व कव्हर केले आहेत ना सर्व ते? म्हणजे तुमच्या इथं राहून 20 किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये हा सर्व कव्हर करता येतो आपल्याला. कव्हर करता येतं. 2 दिवसामध्ये आम्हाला असं वाटतं की आम्ही जवळजवळ 2 आठवडे झाले आम्ही कोकण फिरतोय. या 2 दिवसामध्ये आम्ही जवळ सगळं एक्सप्लोअर करून झालेलो आहोत. ओके. तर मला वाटतं आय गेस त्यांनी आता म्हणूनच मी प्रश्न विचारायचे बंद केलेत, कारण त्यांच्याकडून नॅचरल रिव्ह्यू ते स्वतःहून जे सांगतात ना ते एकदम व्यवस्थित सांगतात. आणि आय गेस त्यांनी सर्व सांगितलेलं आहे. आणि आम्हालाही सर्व तुमचा काहीच लोड वाटला नाही किंवा काहीच वाटला नाही, एकदम व्यवस्थित. धन्यवाद. हां, आणि तुम्हाला पण आमच्याकडून एक मोठा लाईक आणि थँक्यू तुम्ही आल्याबद्दल. धन्यवाद. 1 2 आणि 3. इथे बघा आपल्या गेस्टने 3 आमरस घेतलेले आहेत पार्सल घ्यायला. हे घ्या, तुमचे 3 आमरस घ्या पैसे. पेपर बोटिंगमध्ये जास्त आहे ना. तर इकडे आपले गेस्ट आता तुम्ही डायरेक्ट आता घरी जाताय ना? हो, घरी आता. आणि त्यांनी बघा आपल्याला एक गिफ्ट दिलेलं आहे. हां, तर इकडे बघा हे काय आहे गिफ्टमध्ये. एक फॅमिली फ्रेममध्ये फोटो, आणि हे आपले फोटो आहेत त्यांनी स्केच काढलेले आहेत तिकडे. हां, ह्यांनी काढले. वा छान, पण एकदम छान आहे. आणि हे पाटी काय आहे आणि कोणाचं आहे ते नंतर ब्लॉगमध्ये दिसेल तुम्हाला. बरोबर ना? हां, हे काव्या कसा वाटला फोटो? मस्त. चला थँक्यू. झाले आता शाळेत. ओके. आणि आपल्याकडे पहिली ऑटो कार आलेली आहे, एकदम चकाचक. बस आता आरामात जा. चला. आणि आता आपले दुसरे गेस्ट सुद्धा आलेले आहेत रत्नागिरी स्टेशनला. आता मला पिकअपला जायचं बघा, माझी पण गाडी रेडी आहे. असं चालूच आपलं एक असे चालूच आहेत.
आणि आज एन्व्हायरमेंट बघ. चला बाय बाय. चला अको येतो. लवकर या. हो नक्कीच. लवकर या बोलते. परत आम्ही येणार आमच्या मुलीला सुनेला घेऊन. ओके या चला. चला आता हे गेस्ट गेले, आता मी दुसऱ्या गेस्टला घेऊन आलो बघ. बाय ठीक आहे बाय. बाय. मी पण गाडीची चावी घेऊन ठेवली आहे. बाय बाय. येते का या तिकडे बघा. आता मी रत्नागिरी रेल्वे स्टेशनला जातोय. आपले एक गेस्ट गेले आणि आता हे आपण आपल्या दुसऱ्या गेस्टला आणायला चाललो आहे. आणि मी जेव्हा अवेलेबल असतो ना तेव्हा मी पिकअपचा ट्राय करतो. कारण काय माहिती का, जरी रिक्षा घेतली ना तरी ते समजा पुढे पाठी झालं तर ते रस्ता पुढे पाठी व्हायचे, म्हणजे आपल्या घराच्या पुढे जातील. आणि गाव असल्यामुळे कधी एक रस्ता पण चुकला ना तर पूर्ण गाव फिरून यायला लागतो. जे हार्डली काय 1.5 किलोमीटर आहे ना आपलं घर, ते तुमचं 5 किलोमीटर पण एक्सटेंड होऊ शकतं जर एक रस्ता तुम्ही चुकलात तर. आणि शेवटी मला कसं फोनवरती कन्व्हर्सेशन करतच राहायला लागतो ना, त्यापेक्षा मग गाडी घेऊन आणलेलं परवडतं मला. आता हे काय आपण 5 ते 7 मिनिटात आपण गाडीनी रेल्वे स्टेशनला आपण पोहोचतो. रेल्वे स्टेशन बघा, बोलता बोलता आपलं रेल्वे स्टेशन येईल आता. आणि आजचा मम्मी प्लॅन ह्यांनी सरप्राईज केला ह्यांच्यासाठी. होय. हा मग आता मी काय सांगतो, मला सांगितलंच नव्हतं त्यांनी की चाललोय म्हणून आपण. एंडपर्यंत नव्हतं सांगितलं. आता नाही मम्मी, आता व्हिडिओमध्ये एक आता करूया. ह्यांनी मला सांगितलंच होतं की काहीतरी सरप्राईज द्यायचं, तर मी तुम्हाला सर्वांना काय सांगतोय, जर त्या सरप्राईज द्यायचं असेल तर टोटल सरप्राईज द्या. रेल्वे स्टेशनपर्यंत पट्टी बांधा, गाडीमध्ये मी पण बोलणार नाही, रिसीव करूया आणि डायरेक्ट रूममध्ये नेऊन ठेवा. आणि मग तेव्हा पट्टी उघडा, मग त्यांना विचारा कुठे आलीस तू. असं कोणाचं करायचं तर करा, आम्ही पण रेडी आहे. स्पीकरवर टाकला ना फोन, तिथे त्यांनी गडबड केली. याचा आवाज म्हणजे कानात इतका आहे ना की मी लगेच ओळखला. म्हटलं हा पप्पूचा आवाज आहे.